नमस्कार, स्वागत आहे तुमचे वनिताज रेसिपी मराठी किचन क्वीनमध्ये। आज आपण बनवणार आहे मेथी वडी, शरीराला खूप पौष्टिक अशी। साहित्य पाहूया काय काय लागतंय। मेथीची भाजी धुवून चिरलेली आहे 2 वाटी, त्यासाठी 1 वाटी बेसन पीठ, अर्धा वाटी तांदळाचे पीठ, 1 चमचा मीठ, 1.5 चमचा लाल तिखट, 10 ते 12 लसूण पाकळ्या बारीक चेचलेल्या आणि 1 चमचा जिरेपूड आणि आवडीनुसार पांढरे तीळ। आता सर्वप्रथम भाजीमध्ये आपण बेसन पीठ घालूया। तांदळाचे पीठ, लसूण पाकळ्या, लाल तिखट, जिरेपूड आणि मीठ हे सर्व मिक्स करूया। चॅनेलला नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा। तुमचे काही सजेशन्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या। आता हे मळून घ्यायचे आहे पाणी घालून। खूप घट्ट करायचे नाही, थोडेसे पातळ करायचे। त्यासाठी पुरेसे पाणी वापरून ते मळून घेऊया। खूप पौष्टिक डिश आहे बघा ही। अशा पद्धतीने ही कणिक मळून घ्यायची आहे, जास्त पातळ नाही आणि घट्टही नाही। आता ही 10 मिनिट भिजू द्यायची आहे अशीच। आता एका प्लेटला तेल लावून घेतलेले आहे, त्यामध्ये हे वडीचे पीठ थापून घेऊया। पाण्याचा हात घ्यायचा आणि सर्व बाजूंनी समान हे पीठ थापून घ्यायचे। अशा प्रकारे आता यावरती पांढरे तीळ पसरवून ते थापून घ्यायचे आहेत। आता एका पातेल्यामध्ये 4 वाटी पाणी गरम करून घेतलेले आहे आणि त्यावरती डबा ठेवलेला आहे। त्यावर ही प्लेट आपण ठेवूया आणि झाकण ठेवून 20 मिनिट वाफ देऊन घ्यायची आहे। झाकण काढूया। वाव, खमंग असा वास सुटलेला आहे। आता गॅस बंद करते आणि ही प्लेट बाजूला काढून घेते। छान वाफवून घेतलेली वडी अशी दिसेल बघा। ही थंड करून घ्यायची आहे। आता हे थंड झाल्यानंतर कडा सोडवून घ्यायच्या आणि वड्या कट करून घ्यायच्या। किती सहज कट होत आहेत बघा। रेसिपी आवडत असल्यास लाईक जरूर करा। छान तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही वड्या कट करू शकता। आता काढून बघूया वड्या। बघा किती सुंदर झालेल्या आहेत आणि छान शिजलेल्या पण आहेत। हे बघा, छान त्यावरती तीळ पण खूप छान दिसत आहेत। सर्व वड्या काढून घेते अशा पद्धतीने। दोन चमचे तेल गरम करून त्यामध्ये या वड्या भाजून घ्यायच्या आहेत।
तळून पण घेऊ शकता तुम्ही। अशा पद्धतीने फिरवून सगळीकडे तेल पसरवून घ्यायचे आहे आणि 1-2 मिनिट एका बाजूने भाजल्या की लगेच पलटी करून दुसऱ्या बाजूंनी पण 2 मिनिट भाजून घ्यायचे आहेत। हे बघा छान भाजलेले आहे, लालसर रंग आलेला आहे वडीला। तयार झालेली आहे आपली मेथी वडी। दोन्ही बाजूंनी छान पचलेली आहे, पाहू शकताय। रंग तर किती छान आलेला आहे पहा, आणि चवीला तर अप्रतिम लागते। चला तर मग पुन्हा भेटूया अशीच एक नवीन आणि खुसखुशीत रेसिपी घेऊन। तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या। थँक्यू।